तर 8 नंबरचा लेसन्स ट्रान्झिशन्स अँड इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. तर हा आपल्याला 8 मार्क्ससाठी लेसन्स आहे बोर्ड एक्झामसाठी. तर त्याच्यातले काय इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत एक्झामशी रिलेटेड ते आपण डिस्कस करणार. द फर्स्ट बघा, ट्रान्झिशन एलिमेंट. ट्रान्झिशन एलिमेंटची पिरियडिक टेबलमध्ये पोझिशन कुठे असते? एक्सप्लेन द पोझिशन ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट इन पिरियडिक टेबल. तर असं पण क्वेश्चन्स येऊ शकतो. आता आपल्याला माहिती आहे लेफ्ट साइडला एस ब्लॉक एलिमेंट असतो. मग फर्स्ट एलिमेंट काय असतो? हायड्रोजन, लिथियम, सोडियम, पोटॅशियम, रुबिडियम, cesium, and francium. Okay, then barium, magnesium, calcium, strontium, barium, radium. तर लेफ्ट साइडला पिरियडिक टेबलमध्ये एस ब्लॉक एलिमेंट्स प्रेझेंट असतात. एस ब्लॉक एलिमेंटचे दोन ग्रुप असतात, ग्रुप फर्स्ट अँड ग्रुप सेकंड. ओके, देन नंतर इथे डी ब्लॉक एलिमेंट स्टार्ट होतो. देन इथे स्कँडियम, टिटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, मॅग्नीज, आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर अँड झिंक हे एलिमेंट असतात. नंतर इथे इट्रियम, झिर्कोनियम, नायोबियम, मॉलिब्डेनम, टेक्नेशियम, रुथेनियम, rhodium, palladium, silver, and cadmium. Then lanthanum, hafnium, tantalum, tungsten, rhenium, osmium, iridium, platinum, gold, and mercury. Last one is what? Mercury. Actinoid मध्ये इथे actinum, ओके, आणि लास्ट एलिमेंट इथे सियन असतो. देन हा मिडलला काय असतो? आपला डी ब्लॉक एलिमेंट्स प्रेझेंट असतो. तर डी ब्लॉक एलिमेंटचे टोटल 4 सिरीज असतात: 3D सिरीज, 4D सिरीज, 5D सिरीज अँड 6D सिरीज. ओके, तर इथे ग्रुप नंबर किती असेल? 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. ओके, नंतर इकडे पी ब्लॉक एलिमेंट्स प्रेझेंट असतो. पी ब्लॉक मध्ये बोरॉन, अल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थॅलियम, कार्बन, सिलिकॉन, जर्मेनियम, टीन, लीड. ओके, नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटीमनी, बिस्मस, अँटीमनी, बिस्मथ. ओके, लास्टला बिस्मथ. ऑक्सिजन, सल्फर, सेलेनियम, टेल्युनियम, पोलोनियम, फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, एस्टॅटाईन. नंतर इकडे हेलियम, निऑन, अर्गॉन, क्रिप्टॉन, झिनॉन अँड रेडॉन. दिस इज अवर हॉट पी ब्लॉक एलिमेंट्स. तर एकदम राईटला पी ब्लॉक एलिमेंट्स प्रेझेंट असेल. पी ब्लॉकचे ग्रुप नंबर किती असतात? 13, 14, 15, 16, 17 अँड 18. अँड ऍट द बॉटम ऑफ पिरियडिक टेबल एफ ब्लॉक एलिमेंट्स प्रेझेंट असतात. तर एफ ब्लॉक मध्ये लॅन्थेनम, सेरियम, प्रोसेडॅमियम, निओडॅमियम, प्रोमेथियम, समेरियम, युरोपियम, गॅडोलिनियम, टर्बियम, डिस्प्रोसियम, होल्मियम, इर्बियम, thulium, ytterbium, and lutetium. Then actinium, thorium, protactium, uranium, neptunium, plutonium, americium, curium, berkelium, californium, einsteinium, fermium, mendelium, nobelium, लॉरेन्सियम. ओके, तर बॉटमला एफ ब्लॉक एलिमेंट्स प्रेझेंट असतात. तर एफ ब्लॉकचे दोन सिरीज, लॅन्थेनाइड सिरीज अँड ऍक्टिनॉइड सिरीज. आता बघा क्वेश्चन कसा आहे? एक्सप्लेन द पोझिशन ऑफ पिरियडिक टेबल किंवा व्हॉट इज द पोझिशन ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट इन पिरियडिक टेबल. तर फर्स्ट सांगायचा, ट्रान्झिशन एलिमेंट्स आर प्लेस्ड इन पिरियडिक टेबल इन बिटवीन एस ब्लॉक अँड पी ब्लॉक. तर एस ब्लॉक अँड पी ब्लॉकच्या मध्ये कुठले एलिमेंट प्रेझेंट असतात? ट्रान्झिशन एलिमेंट प्रेझेंट असतात. ओके, ग्रुप नंबर काय आहे? ट्रान्झिशन एलिमेंट्स आर प्रेझेंट इन ग्रुप नंबर 3 to 12. ओके, 3 to 12च्या ज्या ग्रुप असतात, 3 to 12 नंबरचे, ते कशाचे असतात? ट्रान्झिशन एलिमेंटचे असतात. आणि पिरियड्स किती असतात? पिरियड्स पण आता इथे चेक करूयात. फर्स्ट पिरियड मध्ये कुठला एलिमेंट आहे? हायड्रोजन. नंतर सेकंड पिरियड, थर्ड पिरियड, ओके, नंतर इथे फोर्थ पिरियड. ओके, तर 3D सिरीज आहे. ही फर्स्ट सिरीज असते ती 3D सिरीज. नंतर ही आहे ते 4D सिरीज, 5D सिरीज, ओके, 5D सिरीज आणि 6D सिरीज. डी ब्लॉक 11च्या टोटल 4 सिरीज असतात. 3D सिरीजचा पिरियड नंबर किती असतो? 4. 4D सिरीजचा पिरियड नंबर 5. 5D सिरीजचा पिरियड नंबर असतो 6 अँड 6D सिरीजचा पिरियड नंबर असतो 7. सो डी ब्लॉक एलिमेंट आर प्लेस्ड इन पिरियडिक टेबल्स इन द पिरियड्स नंबर 4 to 7. तर पिरियड नंबर लक्षात ठेवायचे 4 to 7
आणि ग्रुप नंबर काय असतात 3 to 12. तर हे पोझिशन तुम्हाला एक्सप्लेन करता आलं पाहिजे. फक्त एवढंच एक्सप्लेन करायचं आहे. डी ब्लॉक एलिमेंट्स और ट्रान्झिशन एलिमेंट आर प्लेस्ड in between S block and P block in group number 3 to 12 and period number 4 to 7. D block element has 4 series, 3D series, 4D series, 5D series and 6D series. Okay. Then आता ए ब्लॉक एलिमेंटची पोझिशन कुठे आहे पिरियोडिक टेबल मध्ये? ए ब्लॉक एलिमेंट्स आर प्लेस्ड ॲट द बॉटम ऑफ पिरियोडिक टेबल. ओके, देयर आर टू series ऑफ ए ब्लॉक एलिमेंट्स, लॅन्थेनॉइड series and actinoid series. The lanthanide series start next to the lanthanum, म्हणजे lanthanide series सेरियम पासून स्टार्ट होते and actinoid series start from the thorium. लॅन्थेनाइड सिरीज मध्ये टोटल 14 एलिमेंट असतात, actinoids मध्ये पण टोटल 14 एलिमेंट असतात. तर टोटल ए ब्लॉकचे एलिमेंट किती झाले? 28 एलिमेंट्स असतात. ए ब्लॉक एलिमेंट्स ऑल्सो कॉल्ड ॲज इनर ट्रान्झिशन एलिमेंट. मग ए ब्लॉकला इनर ट्रान्झिशन एलिमेंट का म्हणतो आपण? कारण हे ट्रान्झिशन एलिमेंट आहेत लॅन्थेनम आणि हाफनियम या एलिमेंटच्या मध्ये 14 एलिमेंट प्रेझेंट असतात. हे 14 एलिमेंट म्हणजेच काय असतात? ए ब्लॉक एलिमेंट. म्हणजे हे एलिमेंट्स आहेत विदिन द ट्रान्झिशन एलिमेंटच प्रेझेंट असतात, ट्रान्झिशनच्या आतमध्येच प्रेझेंट असतात. सो ए ब्लॉक एलिमेंट इज कॉल्ड व्हॉट? इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. ओके, देन पोझिशन नंतर सेकंड इम्पॉर्टंट पॉइंट आहे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. ओके, तर डी ब्लॉक एलिमेंटचे 3D सिरीज आहेत. 3D सिरीजचे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इम्पॉर्टंट आहेत. तर त्याच्यामध्ये एक्झामला राईट द इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ कॉपर अँड क्रोमियम. जनरली कॉपर आणि क्रोमियमचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन विचारतात आणि मॅक्झिमम क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे असतील कलर, पॅरामॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक, मॅग्नेटिक प्रॉपर्टीज. ओके, तर ते फाइंड करण्यासाठी तुम्हाला इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढता आले पाहिजे. ओके, देन फर्स्ट एलिमेंट बघा 3D सिरीजचा स्कँडियम, सेकंड एलिमेंट टिटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, मॅग्नीज. ओके, तर पहिले 5 एलिमेंटचे आपण इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढूया. स्कँडियमचा ॲटॉमिक नंबर 21. ओके, 21चा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन 1s2, 2s2, 2p6, 3s2, 3p6, 4s2, 3d1. हा कशाचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे? स्कँडियमचा. टोटल 21 इलेक्ट्रॉन्स आहेत. काउंट केले तर टोटल 21 येतात. आता इथपर्यंतचे इलेक्ट्रॉन्स काउंट करा. किती येतात इथपर्यंतचे इलेक्ट्रॉन्स? हे वाले इलेक्ट्रॉन्स काउंट करायचे. 2 + 2 4, 4 + 6 10, 12, 12 + 6 18 इलेक्ट्रॉन्स. मग इथपर्यंत इलेक्ट्रॉन किती झाले? 18. मग 18 कशाचा ॲटॉमिक नंबर असतो? आर्गॉनचा 18 ॲटॉमिक नंबर असतो. सो ब्रॅकेटमध्ये आपण आर्गॉन पण घेऊ शकतो. मग शॉर्टमध्ये जर तुम्हाला स्कँडियमचा इलेक्ट्रॉनिक लिहायचं असेल तर कसं लिहिणार? AR, इथे 4s2, 3d1. तर लास्टला बघा ॲटॉमिक नंबर 21 आहे, इथे पण किती झाला? 21. असं पण लिहू शकता डायरेक्ट स्कँडियम ॲटॉमिक नंबर 21. सो AR 4s2 3d1, इथे पण 21 फॉर्म झाला. ओके, आता तुम्हाला TIचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढायचं. TIचा ॲटॉमिक नंबर किती आहे? 22. 22 असेल तर फक्त इथे किती इलेक्ट्रॉन येणार आहेत? 2 इलेक्ट्रॉन येणार. सो TIचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसं असणार? AR इन ब्रॅकेट 4s2 3d2 येणार. ओके, 18 + 2 20, 20 + 2 22. ओके, सो TIचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन AR 4s2 3d2 आला. ओके, इथे पण 22, इथे पण 22. व्हॅनेडियम 23, 23 साठी कसं येणार? मग आता इथे AR 4s2 3d3 येणार. ओके, 23 झाला. आता क्रोमियमचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन घेऊयात. ॲटॉमिक नंबर 24 आहे. ओके, 24 साठी कसं येणार? इथे AR 4s2 3d4 येणार. ओके, दिस इज द इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ क्रोमियम. पण क्रोमियमचं असं लिहायचं नाहीये. क्रोमियमचं काय करायचं? आता इथे बघा एस मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 2 इलेक्ट्रॉन्स. दॅट मीन्स एस ऑर्बिटल इज हॉट कम्प्लिटली फिल्ड. सो एस ऑर्बिटल कशी असणार? इथे स्टेबल असणार. हाफ फिल्ड ऑर्बिटल्स अँड कम्प्लिटली फिल्ड ऑर्बिटल्स कसे असतात? स्टेबल असतात. दिस इज हॉट 4s ऑर्बिटल. 3D ऑर्बिटल काढा. डी मध्ये 5 बॉक्स असतात किंवा ऑर्बिटल्स असतात. ओके, दिस इज हॉट 3D ऑर्बिटल्स. 3D ऑर्बिटल्स. 3D ऑर्बिटल्स मध्ये किती इलेक्ट्रॉन आहेत? 4 इलेक्ट्रॉन्स. मग इथे 1 2 3 4 इलेक्ट्रॉन्स आहेत. तर हाफ फिल्ड ऑर्बिटल कम्प्लीट करण्यासाठी याला एकच इलेक्ट्रॉनची गरज आहे. ओके, मग एस मधला इलेक्ट्रॉन कुठे ट्रान्सफर होतो? डी मध्ये ट्रान्सफर होतो. मग डी मध्ये ट्रान्सफर झालं तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसं होणार?
एस मध्ये एक इलेक्ट्रॉन आणि डी मध्ये इकडे 5 इलेक्ट्रॉन येणार 1 2 3 4 अँड 5. सो ऑर्बिटल इथे कशी झाली ते हाफ फील्ड मीन्स स्टेबल. इथे पण हाफ फील्ड झाली, इथे पण ऑर्बिटल कशी असणार स्टेबल. सो क्रोमियमचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन घेताना काय करायचंय 4s2 3d 4 नाही घ्यायचा, इथे काय घ्यायचं 4s1 3d 5 घ्यायचा. तर एक्झामसाठी हा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इम्पॉर्टंट आहे. ओके, क्रोमियमचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. देन नेक्स्ट आहे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन एम चा काढायचा आहे, ॲटॉमिक नंबर 25. ओके, मग 25 साठी काय येणार AR इन ब्रॅकेट 4s2 3d5. ओके, 4s2 3d5. इथे पण 25 लक्षात ठेवायचं. मग पटकन लगेच काढायचं Mn25 AR4s2 3d5 असं आपण काढू शकतो 1s2 2s2 हे करत बसण्यापेक्षा. ओके, देन नेक्स्ट नंतर आता नंतरचे 5 एलिमेंट आहेत त्यांचे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आपण काढूयात. Mn नंतर एलिमेंट्स असतात आपले आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर अँड झिंक. 26, 27, 28, 29 अँड 30. ओके, सो Fe चा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन AR4s2 3d6 26 झाला, इथे पण 26 आहे. सो कोबाल्टचा कसा येणार इथे AR4s2 3d7. देन निकेलचा 28, सो AR4s2 देन कॉपरचा इथे AR4s2 3d9. आता इथे चेक करा, डी मध्ये 9 इलेक्ट्रॉन आहेत. ओके, मग कम्प्लिटली फिल्ड करण्यासाठी डी ला एक इलेक्ट्रॉनची रिक्वायरमेंट आहे. मग एस मधला एक इलेक्ट्रॉन कुठे ट्रान्सफर होणार डी मध्ये ट्रान्सफर होणार. ओके, मग डी मध्ये ट्रान्सफर झालं तर इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसा लिहिणार AR in bracket 4s1. Okay, and 3d10 orbital is half filled. Okay, and this is what completely filled, so both orbitals are stable. So क्रोमियम आणि कॉपरचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काढायचं असेल तर काय करायचं एस मधला इलेक्ट्रॉन डी मध्ये ट्रान्सफर करायचा टू कम्प्लीट हाफ फील्ड स्टॅबिलिटी अँड फुल फील्ड स्टॅबिलिटी. ओके, सो कॉपरचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन येणार 4s1 3d10. देन झिंकचा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 30 AR4s2 3d10. ओके, तर हे झाले इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. आता बघा आणखीन एक ह्याच्यामध्ये डी ब्लॉक एलिमेंट्स ऑल्सो कॉल्ड एज ट्रान्झिशन एलिमेंट. डी ब्लॉक एलिमेंटलाच आपण ट्रान्झिशन एलिमेंट म्हणतो किंवा ट्रान्झिशन एलिमेंट ऑल्सो कॉल्ड एज डी ब्लॉक एलिमेंट. मग डिफरन्स काय आहे, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन ट्रान्झिशन एलिमेंट अँड डी ब्लॉक एलिमेंट? इन ट्रान्झिशन एलिमेंट डी ऑर्बिटल इज इनकम्प्लिटली फिल्ड. डी ऑर्बिटल कशी असते इनकम्प्लिटली फिल्ड इन एलिमेंटल स्टेट किंवा इन ग्राउंड स्टेट. कशामध्ये ग्राउंड स्टेट अँड इन कॉमन ऑक्सिडेशन स्टेट. ओके, आता इथे बघा डी ब्लॉक एलिमेंटची कॉमन ऑक्सिडेशन स्टेट किती असते +2 असते. आता झिंक हा एलिमेंट घेतला आपण, झिंक मध्ये डी मध्ये किती आहेत इलेक्ट्रॉन 10 इलेक्ट्रॉन्स आहेत. सो डी ऑर्बिटल इज नॉट कम्प्लिटली फिल्ड. सो दिस इज नॉट ट्रान्झिशन एलिमेंट. झिंक हा ट्रान्झिशन एलिमेंट नाहीये. ओके, मग कॉमन ऑक्सिडेशन स्टेट काय आहे +2, म्हणजे हे 2 इलेक्ट्रॉन काढले तरी पण डी मध्ये किती राहणार 10च इलेक्ट्रॉन राहतात. सो Zn इज नॉट ट्रान्झिशन एलिमेंट. झिंक हा ट्रान्झिशन एलिमेंट नाहीये पण तो डी ब्लॉक एलिमेंट आहे. आता इथे पण बघा कॉपरचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन कसं लिहिलेलं आपण इथे 4s1 अँड 3d10. डी मध्ये किती ग्राउंड स्टेट मध्ये डी मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत 10 इलेक्ट्रॉन्स. पण कॉमन ऑक्सिडेशन स्टेट जर आपण घेतली दॅट मीन्स हॉट कॉपर +2 म्हणजे 2 इलेक्ट्रॉन कमी करायला लागणार, म्हणजे इथे काय भेटणार 4s0 अँड 3d9. तर आता इथे कॉमन ऑक्सिडेशन स्टेट मध्ये डी ऑर्बिटल कशी आहे इनकम्प्लिटली फिल्ड आहे. सो कॉपर इज हॉट ट्रान्झिशन एलिमेंट. तर कॉपर काय आहे ट्रान्झिशन एलिमेंट आहे. ओके, डिफरन्स काय असतो ट्रान्झिशन एलिमेंट अँड डी ब्लॉक एलिमेंट मध्ये? ट्रान्झिशन एलिमेंट मध्ये डी ऑर्बिटल कशी असते इनकम्प्लिटली फिल्ड इन ग्राउंड स्टेट as well as in common oxidation state. Then what is general electronic configuration of d block elements? d block elements जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन काय असेल एमसीक्यू साठी इम्पॉर्टंट आहे. जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ ट्रान्झिशन एलिमेंट्स. ओके, आता सिंपल लक्षात ठेवायचं
इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन मध्ये जो मॅक्झिमम नंबर असतो तो एन ने रिप्रेझेंट करायचा. कशाने रिप्रेझेंट करायचा? एन. एन मीन्स आउट प्रिन्सिपल क्वांटम नंबर. आता इथे एन ची व्हॅल्यू किती आहे? 4. मॅक्झिमम नंबर 3 आणि 4 मधला काय आहे? 4 आहे. सो इथे काय लिहिणार आपण? एन लिहिणार. ओके, सो NS2 येणार. ओके, सो इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज हॉट NS2. पण इथे जर आपण कॉपर घेतला तर कॉपर मध्ये 1 पण इलेक्ट्रॉन येऊ शकतो एस मध्ये. सो इथे काय घेणार आपण? 1 to 2 घेऊ शकतो. एस मध्ये कॉपर आणि क्रोमियम असेल तर 1 इलेक्ट्रॉन असतो. सो NS1 to 2. देन आता इथे n इज इक्वल टू 4 घेतला, आता इथे 3 आहे. ओके, दॅट मीन्स आउट 4 मायनस 1. 4 मायनस 1 किती येणार? 3 येणार. बट हा 4 म्हणजेच काय कन्सिडर केलं आपण? n कन्सिडर केलाय. सो इथे कसं लिहिणार आपण? n मायनस 1 डी. डी ची कॅपॅसिटी किती असते? 1 to 10 इलेक्ट्रॉन्स. ओके, दिस इज सॉट जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ डी ब्लॉक एलिमेंट्स किंवा ट्रान्झिशन एलिमेंट. NS 1 to 2, n minus 1, D 1 to 10. Okay. And then what is mean by transition elements? Transition element म्हणजे काय? The elements in which last electron enters into n minus 1 d orbitals. तर डेफिनेशन आली तर कशी लिहिणार? ज्या एलिमेंटचे लास्ट इलेक्ट्रॉन कशामध्ये एंटर्स होतात? n मायनस 1 डी ऑर्बिटल्स मध्ये एंटर्स होतात. ते एलिमेंट काय असतात आपले? ट्रान्झिशन एलिमेंट्स. तर ह्याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ कॉपर अँड क्रोमियम एक करून ठेवायचं आहे आणि सेकंड जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन एक करायचं आहे. ओके, तर नेक्स्ट बघा. नंतर आणखीन असा एक क्वेश्चन विचारू शकतात. एक्सप्लेन द ट्रेंड्स ऑफ ऑक्सिडेशन स्टेट इन 3D ट्रान्झिशन सिरीज. तर 3D ट्रान्झिशन सिरीजचे ऑक्सिडेशन स्टेटचे ट्रेंड्स तुम्हाला काय करायचे? एक्सप्लेन करायचे. ओके, द फर्स्ट एलिमेंट स्कॅन्डियम आहे. स्कॅन्डियमचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑलरेडी आपण बघितलेत. हे काय आहे? 4s2 3d1. ओके, मग आता इथे एस मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात. दिस इज ऑट 4s2. अँड डी मध्ये किती इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे? एकच इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे. ओके, मग बघा आता हे एस मधले इलेक्ट्रॉन्स आहेत ते व्हॅलेन्स शेल्स मधले आहेत, आउटर मोस्ट शेल मधले. हे दोन्ही इलेक्ट्रॉन ऍट अ टाइम बॉन्डिंग मध्ये टेक पार्ट होतात. मग हे दोन्ही इलेक्ट्रॉन जर निघून गेले तर स्कॅन्डियमचा चार्ज किती येणार? +2. सो स्कॅन्डियम शोज +2 ऑक्सिडेशन स्टेट. ओके, नंतर हा अनपेड इलेक्ट्रॉन आहे, तो पण बॉन्डिंग मध्ये टेक पार्ट होऊ शकतो. म्हणजे स्कॅन्डियम हा पण इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो. तर स्कॅन्डियम टोटल किती इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो? हे ऍट अ टाइम 2 इलेक्ट्रॉन्स डोनेट करणार. सो मग ऑक्सिडेशन स्टेट काय होणार? +2. परत नंतर हा पण डोनेट करू शकतो. सो हा डोनेट केला तर टोटल 3 डोनेट होणार. सो स्कॅन्डियमची ऑक्सिडेशन स्टेट काय असणार? +2 अँड +3 असणार. नंतर टीआय. टीआयचा ॲटॉमिक नंबर 22. ओके, तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढलं तर डी मध्ये किती इलेक्ट्रॉन्स येणार आहेत? 2 इलेक्ट्रॉन्स येणार. मग स्कॅन्डियम टिटॅनियम आहे तो मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो? 2, 3, 4. सो ऑक्सिडेशन स्टेटची रेंज काय राहणार इथे? +2, +3 अँड +4 पर्यंत. नंतर व्हॅनेडियम इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन घ्या. डी मध्ये 3 इलेक्ट्रॉन्स आहेत. मग नंतर इथे 3 इलेक्ट्रॉन येणार. हा पण इलेक्ट्रॉन डोनेट होऊ शकतात. ओके, सो ऑक्सिडेशन स्टेट इज हॉट +2, +3, +4, +5. So vanadium shows oxidation state +2 to the +5 पर्यंत दाखवणार. क्रोमियम घ्या. क्रोमियमचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढला तर इथे डी मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? एस मध्ये 1 आणि डी मध्ये 5. म्हणजे क्रोमियम मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो? 6 इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो. सो कॉमन ऑक्सिडेशन स्टेट इज हॉट +2, +2, +3, +4, +5 अँड +6. सो क्रोमियमची ऑक्सिडेशन स्टेट +6 पर्यंत असेल. एमएनचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन एस मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स आणि डी मध्ये 5 इलेक्ट्रॉन. सो एमएन मॅक्झिमम बॉन्ड फॉर्मेशन मध्ये 7 इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो. +2, +3, +4, +5, +6 अँड +7. सो एमएन हॅज ऑक्सिडेशन स्टेट इन बिटवीन +2 टू द +7 पर्यंत. देन Fe आयर्न 4s2 3d6. ओके, आता डी मध्ये इथे 6 इलेक्ट्रॉन आहेत म्हणजे हे 2 इलेक्ट्रॉन्स इथे पेअर्ड होणार. आता हे एक लक्षात ठेवायचं, डी मध्ये जे पेरिंगचे इलेक्ट्रॉन असतात ते मोर स्टेबल असतात. म्हणजे आता हे 2 इलेक्ट्रॉन्स बॉन्डिंग मध्ये टेक पार्ट होणार नाहीत. तर
बॉन्डिंग मध्ये मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन टेक पार्ट होऊ शकतात? हे 2, 3, 4, 5, 6. ओके, सो Fe ची ऑक्सिडेशन स्टेटची रेंज काय असणार? +2 टू द +6 पर्यंत असणार. नंतर कोबाल्ट 27. ओके, तर डी मध्ये 7 इलेक्ट्रॉन्स. मग डी मध्ये आपण इथे 7 इलेक्ट्रॉन घेऊयात. तर हे पण इलेक्ट्रॉन्स इथे पेअर्ड होतात. म्हणजे आता हे पण इलेक्ट्रॉन इथे बॉन्डिंग मध्ये टेक पार्ट नाही होणार. मॅक्झिमम किती इलेक्ट्रॉन बॉन्डिंग मध्ये टेक पार्ट होणार? +2, +3, +4 अँड +5. सो कोबाल्टची ऑक्सिडेशन स्टेट रेंज काय असणार? +2 टू द +5 पर्यंत असणार. नंतर निकेल 28. 28 म्हणजे डी मध्ये परत इथे एक इलेक्ट्रॉन येणार. हे पण इलेक्ट्रॉन्स पेअर्ड झाले. हे पण आता बॉन्डिंग मध्ये टेक पार्ट नाही होणार. बॉन्डिंग मध्ये किती टेक पार्ट होणार? +2, +3 अँड +4. सो ऑक्सिडेशन स्टेट रेंज काय असणार? +2 टू द +4 पर्यंत असणार. देन कॉपर घ्या. कॉपर मध्ये एस मध्ये 1 इलेक्ट्रॉन असेल आणि डी मध्ये किती इलेक्ट्रॉन असतात? 10 इलेक्ट्रॉन असतात. सो इथे कम्प्लिटली फिल्ड असेल आणि इथे 1 इलेक्ट्रॉन असेल. सो हा एक इलेक्ट्रॉन डोनेट होऊ शकतो. सो कॉपरची ऑक्सिडेशन स्टेट काय असणार? +1 आणि कॉमन ऑक्सिडेशन स्टेट काय आहे? +2. तर ऑल एलिमेंट हॅज +2 ऑक्सिडेशन स्टेट. सो +2 येणार. कॉपर +1, +2. Zn मध्ये इथे 2 इलेक्ट्रॉन्स आणि इकडे 10 इलेक्ट्रॉन येणार. मग हे दोनच इलेक्ट्रॉन फक्त डोनेट होणार. सो ऑक्सिडेशन स्टेट काय भेटणार? फक्त +2 भेटणार. बघा, डी ब्लॉक एलिमेंट मध्ये ऑक्सिडेशन स्टेट कसे चेंज होतात? ऍज वी गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट दॅट मीन्स स्कॅन्डियम टू झिंक. फर्स्ट नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स काय होतात? इन्क्रीज होतात आणि परत नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन डिक्रीज होतात. सो ऑक्सिडेशन स्टेट फर्स्ट काय होते? लेफ्ट टू राईट Mn पर्यंत इन्क्रीज होते आणि परत नंतर डिक्रीज होते. ओके, तर क्वेश्चन कसा येतो? एक्सप्लेन द ट्रेंड्स इन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ 3D ट्रान्झिशन सिरीज. तर असा क्वेश्चन आला तर हा टेबल तुम्हाला काढता आला पाहिजे. मॅक्झिमम ऑक्सिडेशन स्टेट 3D सिरीज मध्ये कशाची असते? Mn ची असते. Mn हॅज हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट इन 3D ट्रान्झिशन सिरीज. तर ह्याच्यावरती बरेच सारे क्वेश्चन्स वगैरे आहेत. ओके, आता त्याच्यामध्ये बघा, एक क्वेश्चन लास्ट इयरला विचारलेला, Fe+2 आणि Fe+3 मध्ये कशाची स्टॅबिलिटी जास्त असेल? विच आयन इज मोर स्टेबल, Fe+2 और Fe3+? ओके, Fe2+ अँड Fe3+ मध्ये स्टॅबिलिटी कशाची जास्त असेल किंवा Fe3+ इज मोर स्टेबल दॅन Fe+2, हे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे. ओके, मग फर्स्ट काय घ्यायचं इथे? Fe. ओके, Feचा एटॉमिक नंबर 26. मग 26 चा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढा. Ar 4s2 3d6 भेटणार. ओके, Fe2+ चा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढा. Fe2+ साठी 2 इलेक्ट्रॉन कमी करायला लागणार. अगोदर फर्स्ट काय करायचे? एस मधले इलेक्ट्रॉन काढायचे आणि नंतर डी मधले काढायचे. ओके, +2 चार्ज आहे. सो फक्त आपल्याला 2च इलेक्ट्रॉन कमी करायला लागणार. सो इथे भेटणार 4s0 अँड 3d6 भेटणार. Fe3+ चा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसा भेटणार? 3 इलेक्ट्रॉन कमी करायला लागणार. म्हणजे हे 2 कमी करायला लागणार आणि डी मधला पण 1 कमी करायला लागणार. सो इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसा भेटणार? Ar 4s0 अँड 3d5. ओके, आता क्वेश्चन्स काय आहे? Fe+3 इज मोर स्टेबल दॅन Fe+2, एक्सप्लेन. मग फर्स्ट काय करायचे? इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढायचे. ओके, Fe+2 अँड Fe+3. मग आता इथे बघा, Fe+3 मध्ये डी मध्ये किती इलेक्ट्रॉन्स आहेत? 5 इलेक्ट्रॉन्स आहेत. ओके, डी मध्ये 5 इलेक्ट्रॉन्स, दॅट मीन्स डी ऑर्बिटल इज हाफ फिल्ड. डी ऑर्बिटल कशी आहे? इथे हाफ फिल्ड. अँड दोज ऑर्बिटल्स विच आर हाफ फिल्ड आर मोर स्टेबल. एक्सप्लेन कसं करणार? इन Fe3+, डी ऑर्बिटल इज हाफ फिल्ड, सो इट इज मोर स्टेबल. अँड इन Fe+2, डी ऑर्बिटल इज इनकम्प्लिटली फिल्ड, सो इट इज लेस स्टेबल. तर फक्त हे आयन्स चेंज होऊ शकतात. सेम क्वेश्चन असा येऊ शकतो, Mn+2 इज मोर स्टेबल दॅन Mn+3, असा पण क्वेश्चन येऊ शकतो. तर ते इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन वरून तुम्ही काढू शकता. ओके, देन नंतर सेकंड आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला आणखीन ऑक्सिडेशन स्टेट काढायचा पण क्वेश्चन येऊ शकतो. ओके, आता ऑक्सिडेशन स्टेट बघा, किंवा आणखीन एक करून ठेवा. इन 3D सिरीज विच एलिमेंट हॅज हायस्ट ऑक्सिडेशन स्टेट? तर आन्सर लक्षात ठेवायचं, मॅग्नीज. मॅग्नीजचा ऑक्सिडेशन स्टेट हायस्ट असतो. किंवा असा एक क्वेश्चन येणार, कॅल्क्युलेट द ऑक्सिडेशन स्टेट ऑफ Mn ची ऑक्सिडेशन स्टेट फाइंड करा. ओके, किंवा असा पण येऊ शकतो, K2Cr2O7
इथे क्रोमियमची ऑक्सिडेशन स्टेट फाइंड करा. तर फर्स्ट काय करायचं, हे रेडॉक्स रिएक्शन मध्ये ऑलरेडी आपल्याला झालेलं आहे. ओके, मग इक्वेशन फॉर्म करायचा. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ के प्लस ऑक्सिडेशन स्टेट ऑफ एम एन जो काढायचा तो आपण एक्स कन्सिडर करूयात. एक्स प्लस ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन, किती ऑक्सिजन आहेत 4 इंटू 4 करा इज इक्वल टू 0. मग के ची ऑक्सिडेशन स्टेट किती असते, अल्कली मेटल 1 प्लस एक्स प्लस ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन इज हॉट -2. -2 into 4 is equal to 0. So 1 plus x 4 into -2 -8 is equal to 0. 1 plus x minus 1 इथून कमी करा 1. So x minus 7 is equal to 0. So x is equal to +7. So in KMnO4, Mn has +7 ऑक्सिडेशन स्टेट. तर Mn ची ऑक्सिडेशन स्टेट किती असते, +7 ऑक्सिडेशन स्टेट असते. आता सेम तुम्हाला K2Cr2O7 मध्ये क्रोमियमची ऑक्सिडेशन स्टेट काढायची असेल तर काय करायला लागेल, इक्वेशन फॉर्म करा परत. ऑक्सिडेशन स्टेट ऑफ के इंटू 2 प्लस 2 क्रोमियम आहेत, सो इथे काय डायरेक्टली 2x घ्या प्लस ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ऑक्सिजन इंटू 7 इज इक्वल टू 0. इक्वेशन सॉल्व करायला लागेल. के ची ऑक्सिडेशन स्टेट 1 इंटू 2 प्लस 2x प्लस ऑक्सिजनची ते -2 इंटू 7 इज इक्वल टू 0. सो 2 प्लस 2x minus 14 is equal to 0. So 2x minus 12 is equal to 0. 2x is equal to plus 12. So x is equal to 12 by 6. X is equal to oxidation 12 by 2 येणार, 12 by 2. So oxidation state is what, plus 6. तर अशा एक्झाम्पल्स वगैरे आहेत ऑक्सिडेशन स्टेट काढायचे, ते तुम्हाला काढता आले पाहिजेत ऑक्सिडेशन स्टेट वगैरे. ओके, देन नेक्स्ट त्याच्यामध्ये आपण बघूयात एक्सप्लेन द ट्रेंड्स इन ॲटॉमिक अँड आयोनिक रेडियस ऑफ 3D ट्रान्झिशन सिरीज. 3D ट्रान्झिशन सिरीज मध्ये तुम्हाला ॲटॉमिक अँड आयोनिक रेडियसचा ट्रेंड्स काय करायचा आहे, एक्सप्लेन करायचं आहे. तर आपल्याला माहिती आहे ग्रुपमध्ये टॉप टू बॉटम ॲटॉमिक साईज काय होत असते, इन्क्रीज होत असते, आणि पिरियड्स मध्ये ॲटॉमिक साईज लेफ्ट टू राईट काय होते, सॉरी ग्रुपमध्ये इन्क्रीज होते आणि पिरियड्स मध्ये ॲटॉमिक साईज काय होते, डिक्रीज होत असते. ओके, आता सपोज आपण 3D ट्रान्झिशन सिरीजचे एलिमेंट्स घेतले. फर्स्ट इज होट स्कँडियम, टिटॅनियम, व्हॅनेडियम, क्रोमियम, मॅग्नीज, आयर्न, कोबाल्ट, निकेल, कॉपर अँड झिंक. तर ॲटॉमिक साईजचा ट्रेंड्स कसा असणार, ॲज वी गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, फ्रॉम स्कँडियम टू द झिंक. ओके, नंबर ऑफ शेल्स रिमेन्स कॉन्स्टंट. सेल काय राहतात, कॉन्स्टंट. किती शेल्स असतात ह्यांच्यामध्ये, 4 सेल. कोणता पण एलिमेंट घ्या त्याच्यामध्ये टोटल शेल्स किती आहेत, 4. लेफ्ट टू राईट जाताना नंबर ऑफ शेल्स कॉन्स्टंट राहतात, पण न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होतो. ॲटॉमिक नंबर इन्क्रीज झाला तर प्रोटॉन्स इन्क्रीज होतात, प्रोटॉन्स इन्क्रीज झाला तर न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज होतो, आणि न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज झाला तर साईज काय होते, डिक्रीज होते. सो ॲज वी गोइंग फ्रॉम स्कँडियम टू द झिंक, नंबर ऑफ शेल्स रिमेन्स कॉन्स्टंट. शेल काय राहतात, कॉन्स्टंट राहतात, बट nuclear charge increases. As the nuclear charge increases, atomic size decreases. Okay, मग सर्वात स्मॉल काय असणार ह्याच्यामध्ये, इकडचे एलिमेंट स्मॉल असणार आणि हे एलिमेंट कसे असतात, लार्ज असतात. म्हणजे स्कँडियम सर्वात लार्ज असेल आणि स्मॉल काय असणार, हे वाले एलिमेंट असतात ते स्मॉल असतात. ओके, देन मग आयोनायझेशन एन्थाल्पीचा ट्रेंड कसं असणार, आयोनायझेशन एन्थाल्पी. ओके, आणि ॲटॉमिक साईज कसे असतात, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतात, इन्व्हर्सली प्रोपोर्शनल. सो लेफ्ट टू राईट ॲटॉमिक साईज काय होते, डिक्रीज होते. सो आयोनायझेशन एन्थाल्पीज काय होतात, लेफ्ट टू राईट इन्क्रीज होतात. तर आयोनायझेशन एन्थाल्पीचं पण ट्रेंड सांगू शकता. ॲज वी गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, ॲटॉमिक साईज डिक्रीजेस. ॲज द ॲटॉमिक साईज डिक्रीजेस, आयोनायझेशन एन्थाल्पी इन्क्रीजेस. सो लेफ्ट टू राईट जाताना आयोनायझेशन एन्थाल्पी पण काय होतात, इन्क्रीज होतात. ओके, आता ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट एक क्वेश्चन्स आहे. एक्सप्लेन द ट्रेंड्स ऑफ मेल्टिंग पॉइंट इन 3D ट्रान्झिशन सिरीज. तर 3D ट्रान्झिशन सिरीज मध्ये मेल्टिंग पॉइंटचे ट्रेंड्स तुम्हाला काय करायचे, एक्सप्लेन करायचे. ओके, आता फर्स्ट बघा, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इथे ॲटॉमिक नंबर बघू, 24, 25, 26, 27, 28, 29 अँड 30. इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन होत S2D1, शॉर्ट मध्ये काढला तर S2D1.
ओके. नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स काढायचे आपल्याला. अनपेड इलेक्ट्रॉन्स ह्याच्यामध्ये एक येणार टी आय S2D2. ओके. एस मधले पेअर्ड असणार, डी मधले दोन अनपेड असतात. सो टी आय मध्ये अनपेड इलेक्ट्रॉन दोन येणार. व्हॅनेडियमचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन शॉर्ट मध्ये घेतला तर S2D3 येणार. हे तीन इलेक्ट्रॉन अनपेड असणार. सो 3 अनपेड इलेक्ट्रॉन. क्रोमियमचे काढले तर 6 अनपेड इलेक्ट्रॉन येतात. Mn चे अनपेड इलेक्ट्रॉन 5. नंतर इथे 4 अनपेड इलेक्ट्रॉन, 3 अनपेड इलेक्ट्रॉन, 2 अनपेड इलेक्ट्रॉन, 1 अनपेड इलेक्ट्रॉन अँड 0 अनपेड इलेक्ट्रॉन. ओके. हे बघायचं 3D सिरीज मध्ये आपण लेफ्ट टू राईट गेले तर फर्स्ट अनपेड इलेक्ट्रॉन्स काय होतात, इन्क्रीज होतात. परत नंतर अनपेड इलेक्ट्रॉन डिक्रीज होतात. ओके. मेटलचे जे मेल्टिंग पॉइंट असतात ते मेटॅलिक बॉन्ड वरती डिपेंड असतात आणि जेवढे अनपेड इलेक्ट्रॉन जास्त असतात तेवढेच मेटॅलिक बॉन्ड पण जास्त फॉर्म होतात. सो बॉन्ड इज फॉर्म बाय शेअरिंग ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन. जे बॉन्ड फॉर्म असतात, मेटॅलिक बॉन्ड इज नथिंग बट कोव्हॅलंट बॉन्ड्स. आणि कोव्हॅलंट बॉन्ड किंवा मेटॅलिक बॉन्ड कसे फॉर्म होतात, अनपेड इलेक्ट्रॉनचा शेअरिंग झाला तर मेटॅलिक बॉन्ड फॉर्म होतात. ज्या एलिमेंटमध्ये जास्त अनपेड इलेक्ट्रॉन असतात त्याच्यामध्ये स्ट्रेंथ ऑफ मेटॅलिक बॉन्ड पण कशी असणार, हाय असणार आणि त्याचा मेल्टिंग पॉइंट वगैरे जास्त असणार. सो ऍज वी गोइंग फ्रॉम लेफ्ट टू राईट, first number of unpaired electron increases up to the chromium and then again unpaired electron decreases. So as we going from left to right, strength of metallic bond first increases and then decreases. So melting point first increase होतात आणि नंतर decrease होतात. सो 3D सिरीज मध्ये सर्वात जास्त मेल्टिंग पॉइंट कशाचं असेल, क्रोमियम. कारण ह्याच्यामध्ये 6 अनपेड इलेक्ट्रॉन आहेत. सो स्ट्रेंथ ऑफ मेटॅलिक बॉन्ड कशी असणार, जास्त असणार. 3D सिरीज मध्ये सर्वात कमी मेल्टिंग पॉइंट कशाचं असणार, झिंकचा असणार, Zn. ओके. कारण Zn मध्ये 0 अनपेड इलेक्ट्रॉन आहेत. सो हा मेटॅलिक बॉन्ड फॉर्म नाही करणार. आता इथे बघा, Zn च्या खाली काय आहे, कॅडमियम. कॅडमियमच्या खाली काय आहे, मर्क्युरी. ओके. यांच्या डी मध्ये 10 इलेक्ट्रॉन्स असतात, डी मध्ये 10. सो अनपेड इलेक्ट्रॉन किती असणार, 0 अनपेड इलेक्ट्रॉन असतात. सो ऍट ऑर्डिनरी टेम्परेचर मर्क्युरी कशामध्ये असतो, लिक्विड मध्ये असतो. मेल्टिंग पॉइंट खूप कमी आहे. ओके. आता इथेच जर आपण क्रोमियमच्या खालचा टंगस्टन एलिमेंट घेतला, टंगस्टन मध्ये 6 अनपेड इलेक्ट्रॉन असतात. सो मेल्टिंग पॉइंट इज अप्रॉक्स किती, 4000 डिग्री सेल्सिअसच्या पण जास्त असतो. किती डिफरन्स आहे, टंगस्टन मध्ये अप्रॉक्स 4000 डिग्री सेल्सिअस आणि हा ऑर्डिनरी टेम्परेचरलाच लिक्विड असतो. इट इज ड्यू टू स्ट्रेंथ ऑफ मेटॅलिक बॉन्ड. तर क्वेश्चन कसं येतो, एक्सप्लेन द ट्रेंड्स ऑफ मेल्टिंग पॉइंट इन 3D ट्रान्झिशन सिरीज. एवढं सांगायचं फक्त. लेफ्ट टू राईट फर्स्ट गेलं तर अनपेड इलेक्ट्रॉन इन्क्रीज होतात, परत नंतर डिक्रीज होतात. स्ट्रेंथ ऑफ मेटॅलिक बॉन्ड पण इन्क्रीज होते, परत नंतर डिक्रीज होते. सो मेल्टिंग पॉइंट फर्स्ट इन्क्रीज होतात आणि नंतर डिक्रीज होतात. ओके. आणि 3D ट्रान्झिशन सिरीज मध्ये सर्वात जास्त मेल्टिंग पॉइंट कशाचा असतो, क्रोमियमचा. ओके. नेक्स्ट बघा, मॅग्नेटिक मुवमेंट. मॅग्नेटिक मुवमेंट किंवा मॅग्नेटिक प्रॉपर्टीज हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. तर सपोज मेटल आयन्स देतात आणि मेटल सायन्सचा तुम्हाला मॅग्नेटिक मुवमेंट फाइंड करायला विचारतात. सपोज मॅग्नेटिक मुवमेंट काढायचा फॉर्म्युला काय आहे तो बघूयात आपण. मॅग्नेटिक मुवमेंट, मॅग्नेटिक मुवमेंट म्यू इज इक्वल टू अंडर रूट एन प्लस 2 BN. हा कशाचा फॉर्म्युला असतो, मॅग्नेटिक मुवमेंट काढायचा. मॅग्नेटिक मुवमेंट म्यू इज इक्वल टू अंडर रूट N+2, वेअर एन म्हणजे काय असतात, नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. एन इज होट नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स, नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. देन आता ह्याच्यामध्ये सपोज क्वेश्चन कसं आहे, कॅल्क्युलेट द मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ Mn+2 आयन्स. Mn+2 आयन्सचं काय करायचं आपल्याला, मॅग्नेटिक मुवमेंट फाइंड करायचं. मग फर्स्ट काय करा, Mn atomic number 25, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज सॉट AR 4s2 3d5. ओके. ऑक्सिडेशन स्टेट किती आहे, +2. 2 इलेक्ट्रॉन कमी करा. ओके. सो 2 इलेक्ट्रॉन कमी केले तर काय भेटणार आपल्याला, Mn+2 इन ब्रॅकेट AR 4s0 3d5. ओके. डी मध्ये किती इलेक्ट्रॉन्स टाकायचे, 5 इलेक्ट्रॉन्स टाकायचे, 1 2 3 4 5. तर अनपेअर्ड पण 5च इलेक्ट्रॉन असणार. सो n इज इक्वल टू 5. तर Mn+2 मध्ये अनपेड इलेक्ट्रॉन किती असतात, 5 असतात. सो या फॉर्म्युलामध्ये फक्त 5 टाकायचं. सो मॅग्नेटिक मुवमेंट म्यू इज इक्वल टू अंडर रूट 5 इन ब्रॅकेट 5+2. ओके. BN होल मॅग्नेटॉन. सो मॅग्नेटिक मुवमेंट
5 plus 2 7, 7 into 5 35, so under root 35 bm. So magnetic moment mu is equal to 5.93 bm magnetic moment तुम्हाला भेटेल. ओके, 5 अनपेड इलेक्ट्रॉन असतील तर 5 पॉईंट समथिंग व्हॅल्यू असते, 2 अनपेड इलेक्ट्रॉन असतील तर 2 पॉईंट समथिंग व्हॅल्यू असते, म्हणजे डायरेक्ट पण तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. ओके, अशा क्वेश्चन्स आहेत. तर हा क्वेश्चन्स या लेसन मध्ये सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मध्ये आहे. मॅग्नेटिक मुवमेंट काढायचे तर ऍटलिस्ट एक एक्झाम्पल तुम्हाला असेल मॅग्नेटिक मुवमेंट काढण्यासाठी. तर बघा, सेकंड आपण क्रोमियम प्लस 3 चा मॅग्नेटिक मुवमेंट काढूयात. कॅल्क्युलेट द मॅग्नेटिक मुवमेंट ऑफ क्रोमियम प्लस 3 आयन. क्रोमियम प्लस 3 आयनचा मॅग्नेटिक मुवमेंट काढायचा. फर्स्ट स्टेप, क्रोमियम ॲटॉमिक नंबर घ्यायचा क्रोमियमचा, CR ॲटॉमिक नंबर 24, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज AR 4s1 3d5. ओके, सो चार्ज प्लस 3 आहे, 3 इलेक्ट्रॉन कमी करायचे. सो क्रोमियम प्लस 3 चा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसं असेल, 3 इलेक्ट्रॉन कमी करा, हा एक कमी होईल, इथून परत 2 कमी होणार. सो AR इन ब्रॅकेट 4s 0 3d 3 येणार. सो डी मध्ये 3 इलेक्ट्रॉन, हे 3 चे 3 अनपेड असणार. सो n इज इक्वल टू किती भेटणार, 3 भेटणार. सो फक्त फॉर्म्युलामध्ये n टाकायचा. ओके, सो 3 प्लस 2 होट 5, 5 इंटू 3 15, तर रूट 15 आन्सर भेटणार आपल्याला. ओके, तर त्याच्यावरून तुम्ही मॅग्नेटिक मुवमेंट वगैरे फाइंड करू शकता. देन आता सपोज तुम्हाला Ni+2 चा मॅग्नेटिक मुवमेंट काढायचा आहे. सो निकेलचा ॲटॉमिक नंबर किती असतो, 28. 28, सो S2D8. ओके, प्लस 2 चार्ज आहे, 2 इलेक्ट्रॉन कमी केले तर डी मध्ये 8 इलेक्ट्रॉन येणार. सो त्यांची व्हॅल्यू किती भेटणार, 2 भेटणार. सो मॅग्नेटिक मुवमेंट इज 2.83 वगैरे समथिंग मॅग्नेटिक मुवमेंट भेटेल. ओके, तर मॅग्नेटिक मुवमेंटचे एक एक्झाम्पल्स करायचे. देन नेक्स्ट नंतर कलर. ओके, मोस्ट ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट असतात, मोस्ट ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट्स कलर्ड असतात. ओके, कॉपर सल्फेट घेतला, ब्लू कलरचा आहे. कॅमिनोफोर पिंक कलरचा आहे. ओके, देन रस्ट असेल तो रेड ब्राऊन कलरचा आहे, Fe2O3 वगैरे. ओके, कलर. तर दोन टाईपचे कंपाऊंड असतात, पॅरामॅग्नेटिक कंपाऊंड्स अँड डायमॅग्नेटिक कंपाऊंड्स. तर पॅरामॅग्नेटिक कंपाऊंड मध्ये अनपेड इलेक्ट्रॉन असतात. तर ज्या कंपाऊंड मध्ये अनपेड इलेक्ट्रॉन्स प्रेझेंट असतात ते कंपाऊंड कसे असतात, पॅरामॅग्नेटिक. अँड मोस्ट ऑफ द पॅरामॅग्नेटिक कंपाऊंड्स आर कलर्ड कंपाऊंड्स. ओके, देन ज्या कंपाऊंड मध्ये सगळे इलेक्ट्रॉन्स पियर्ड असतात, पियरच्या फॉर्म मध्ये असतात, तो कंपाऊंड डायमॅग्नेटिक असतो. अँड डायमॅग्नेटिक कंपाऊंड्स आर कलरलेस कंपाऊंड. डायमॅग्नेटिक कंपाऊंड हे कलरलेस कंपाऊंड असतात. आता क्वेश्चन्स कसं आहे त्याच्यामध्ये, स्कँडियम प्लस 2 इज कलर्ड, स्कँडियम प्लस 2 इज कलर्ड. ओके, वेअर ॲज स्कँडियम प्लस 3 इज कलरलेस, कलरलेस. तर अशा टाईपचे क्वेश्चन्स याच्यामध्ये येतात. स्कँडियम प्लस 2 हा कलर्ड आहे आणि स्कँडियम प्लस 3 हा कलरलेस आहे. तर हे एक्सप्लेन करायचं आपल्याला. परत सेम, स्कँडियम ॲटॉमिक नंबर 21. ओके, इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन इज हॉट AR 4s2 3d1. ओके, ऑक्सिडेशन स्टेट किती ते प्लस 2, 2 इलेक्ट्रॉन कमी करा. स्कँडियम प्लस 2. ओके, AR 4s0 अँड 3d1. ओके, सो डी मध्ये एक इलेक्ट्रॉन आहे, अनपेड इलेक्ट्रॉन पण किती असणार, एकच असणार. मग एक्सप्लेन काय करणार, इन स्कँडियम प्लस 1, 1 अनपेड इलेक्ट्रॉन इज अनपेड, and so compound containing unpaired electron is paramagnetic compound, and paramagnetic compound is what, colored compounds. आता नंतर स्कँडियम प्लस 3 चा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढा, 3 इलेक्ट्रॉन कमी करायचे. ओके, मग 3 इलेक्ट्रॉन कमी करा, तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन भेटणार AR 4s0 3d0. सो n इज इक्वल टू 0. त्याच्यामध्ये अनपेड इलेक्ट्रॉन 0 आहेत. सो स्कँडियम प्लस 3 इज हॉट डायमॅग्नेटिक कंपाऊंड, अँड डायमॅग्नेटिक कंपाऊंड इज हॉट कलरलेस कंपाऊंड. तर रिझनिंग साठी असे क्वेश्चन्स वगैरे येतात. देन परत ह्याच्यामध्ये कॉपरचा एक क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे. कॉपर प्लस 1 इज कलरलेस, वेअरॅज कॉपर प्लस 2 इज कलर्ड. हा पण क्वेश्चन सेम अशाच पद्धतीने काय करायचा, सॉल्व्ह करून ठेवायचा. डी ब्लॉक एलिमेंट्स असतात ते कलर्ड कंपाऊंड का असतात. आता सपोज बघा, डी ऑर्बिटल्स मध्ये किती बॉक्स असतात, 5 बॉक्स असतात किंवा 5 ऑर्बिटल्स असतात, 1 2 3 4, 1 2 3 4 5. ओके, इन प्रेझेन्स ऑफ लिगँड्स डी ऑर्बिटल स्प्लिट इंटू 2 सेट्स. डी ऑर्बिटल्स असते ती 2 सेट मध्ये स्प्लिट होते. ओके,
तर खाली 3 ऑर्बिटलचा सेट असतो आणि वरती 2 ऑर्बिटलचा सेट असतो. हा एनर्जी गॅप असतो. दिस इज व्हॉट कॉल्ड डेल्टा नॉट. ओके. देन डी ऑर्बिटल्स. 2 सेटमध्ये स्प्लिट झाली. दिस इज व्हॉट T2Z ऑर्बिटल्स अँड दिस इज वन व्हॉट EZ ऑर्बिटल्स. आता सपोज तिथे एक अनपेड इलेक्ट्रॉन प्रेझेंट आहे. एनर्जीचा ग्राफ आहे. ओके. पोटेन्शियल एनर्जी. हा अनपेड इलेक्ट्रॉन इथे कुठे जाणार? ग्राउंड स्टेट खाली मध्ये जाणार इथे. एनर्जी कमी येते. ग्राउंड स्टेट मध्ये इलेक्ट्रॉन जाणार. आता इथे सन मध्ये एनर्जी असते. आता सपोज हा सन घेतला. सन काय करतो? रेडिएशन इमिट करतो. कुठले रेडिएशन? विजिबल लाईट्स. ओके. एनर्जी ऑफ लाईट इज गिव्हन बाय इज इक्वल टू एच म्यूज. म्हणजे सन मधले जे विजिबल लाईट्स मधले फोटॉन्स असतात ते फोटॉन्स कशावरती इन्सिडेंट होतात? इलेक्ट्रॉन वरती इन्सिडेंट होतात. अँड कोलिजन बिटवीन दिस फोटॉन्स अँड इलेक्ट्रॉन इज इलास्टिक कोलिजन. कोलिजन कशी असते? इलास्टिक. म्हणजे फोटॉन मधली एनर्जी आहे ते कोण घेतात? इलेक्ट्रॉन घेतात. मग इथे इलेक्ट्रॉनची एनर्जी इन्क्रीज होते. इलेक्ट्रॉनची एनर्जी इन्क्रीज झालं तर ते ग्राउंड स्टेट वरून कुठे जातात? एक्साइटेड स्टेटला जातात. म्हणजे इथे ते कुठे जाणार? ते एक्साइटेड स्टेटला जाणार. ओके. बट हाऊ एक्साइटेड स्टेट इज अनस्टेबल. एक्साइटेड स्टेट कशी असते? अनस्टेबल. परत हे वरचे इलेक्ट्रॉन्स कुठे येतात? खाली येतात. परत हे इलेक्ट्रॉन्स खाली येणार. ओके. वरती जाताना इलेक्ट्रॉन काय करतात? एनर्जी ऍब्झॉर्ब करतात सनमधली. आणि खाली येताना ऍब्झॉर्ब केलेली एनर्जी काय करतात? इथे इमिट करतात. ओके. इमिट करतात. आपल्याला जे कंपाऊंडचे कलर दिसतात ते कुठले दिसतात? इमिट केलेले लाईटचे कलर दिसतात आपल्याला. आणि हे अपोजिट कलर असतात. ऍब्झॉर्ब केलेले कलर आणि इमिट केलेले कलर त्यांना आपण कॉम्प्लिमेंटरी कलर असा नेम दिलेला आहे. कॉम्प्लिमेंटरी कलर. कॉम्प्लिमेंटरी कलर जर तुम्हाला ओळखायचे असतील तर असं डायग्राम काढायचा स्टारचा. ओके. विबगी ऑर. विबगी ऑर. ओके. इंडिगो इथे कॅन्सल करायचा आणि स्टारला इथे कलरचे नाव द्यायचे. व्हायोलेट, नंतर ब्लू, ग्रीन, ग्रीन नंतर इथे येलो, ऑरेंज अँड रेड. अपोजिटचे जे कलर असतात ते कॉम्प्लिमेंटरी कलर असतात. आता फॉर एक्झाम्पल आपण घेतला Fe2O3. Fe2O3 इज हॉट रस्ट. ओके. तर त्याचा कलर कसा असतो? ब्राऊन रेड कलर असतो. ओके. कलर कसा आहे? रेड कलर. ओके. मग आता इथे बघायचं. रेड कलरच्या अपोजिटला काय आहे? ग्रीन कलर आहे. म्हणजेच काय? रस्ट हे कंपाऊंड आहे. सनलाईट मधून कोणती लाईट ऍब्झॉर्ब करणार? ग्रीन कलरची लाईट काय करणार? ते ऍब्झॉर्ब करणार. आणि इमिट करताना रेड कलरची लाईट काय करणार? तो इमिट करणार. सो आपल्याला जो रस्ट आहे तो कलर कसा दिसतो? त्याचा रेड किंवा ब्राऊन रेड असा कलर दिसतो. अँड दिस अपोजिट कलर इज कॉल्ड कॉम्प्लिमेंटरी कलर. And why d block elements are colored compound? It is due to dd transition. इथे हे d ऑर्बिटल्स आहे, d पण ऑर्बिटल्स. dd मध्ये काय झालं? ट्रान्झिशन झालं. म्हणजे डी ट्रान्झिशन झालं तर डी ऑर्बिटल डी कंपाऊंड कसे असतात? कलर्ड असतात. डी ट्रान्झिशन, प्रेझेन्स ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स, नेचर ऑफ लिगँड्स अँड जॉमेट्री ऑफ द कॉम्प्लेक्स. या 4 फॅक्टर्स वरती कंपाऊंडचे कलर डिपेंड असतात. आणखीन एक लक्षात ठेवायचं, सम डायमॅग्नेटिक कंपाऊंड्स आर कलर्ड कंपाऊंड. काय असे 4 डायमॅग्नेटिक कंपाऊंड आहेत ते कलर्ड कंपाऊंड आहेत. तर त्याच्यामध्ये एक्झाम्पल लक्षात ठेवायचं, KMnO4, K2Cr2O7. ओके. रुबी स्टोन. ओके. रुबी स्टोन हा रेड कलरचा असतो. नंतर NiDMG. ओके. सम डायमॅग्नेटिक कंपाऊंड्स आर कलर्ड कंपाऊंड ड्यू टू चार्ज ट्रान्सफर स्पेक्ट्रा. चार्ज ट्रान्सफर स्पेक्ट्रामुळे हे 4 कंपाऊंड डायमॅग्नेटिक आहेत तरी पण ते कसे असतात? कलर्ड असतात. ओके. तर ह्याच्यामध्ये रिझनिंग साठी क्वेश्चन्स वगैरे विचारतात. ओके. देन नेक्स्ट पॉइंट इज व्हॉट? कॅटालिटिकल प्रॉपर्टीज. मोस्ट ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट्स अँड दिअर कंपाऊंड्स ऍक्ट एज कॅटलिस्ट. डी ब्लॉक एलिमेंट आणि त्यांचे बरेच सारे कंपाऊंड काय म्हणून ऍक्ट होत असतात? कॅटलिस्ट म्हणून ऍक्ट होत असतात. रिझन काय आहे? बिकॉज दे शोज व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. तर आन्सर मध्ये काय आलं पाहिजे तुमचा? व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. डी ब्लॉक एलिमेंटची ऑक्सिडेशन स्टेट कशी असते? व्हेरिएबल असते. +2 दाखवतील, +3, +4 वगैरे व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. सो डी ब्लॉक एलिमेंट ऍक्ट्स एज कॅटलिस्ट बिकॉज दे शोज व्हेरिएबल ऑक्सिडेशन स्टेट. ओके. And catalyst increases the rate of chemical reaction by decreasing energy of activation. हा पण पॉइंट लिहू शकतात. Catalyst increases the rate of chemical reaction by decreasing energy of activation. आणि examples द्या. Suppose N2 plus hot 3H2. Okay. It gives hot NH3. Haber process.
आयर्न मॉलिब्डेनम हा कॅटलिस्ट वापरतो आपण. ओके, आयर्न इज हॉट डी ब्लॉक एलिमेंट. नंतर SO2 प्लस half of the O2 it gives hot SO3 कॉन्टॅक्ट प्रोसेस. V2O5 कॅटलिस्ट वापरतो. व्हॅनेडियम. नंतर सपोज हायड्रोजनेशन करायचं असेल तर निकेल कॅटलिस्ट वापरतो. ओके, परत सपोज एक्झाम्पल प्रिपरेशन ऑफ क्लोरीन HCl प्लस O2, क्लोरीनचा प्रिपरेशन कॉपर क्लोराईड CuCl2, इथे भेटणार आपल्याला Cl2 प्लस H2O डिकॉन प्रोसेस. ओके, सो मोस्ट ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट्स अँड दिअर कंपाऊंड्स ऍक्ट एज कॅटलिस्ट. आणि 2 एक्झाम्पल त्याचे करून ठेवायचे. ओके, देन नेक्स्ट त्याच्यामध्ये इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. ओके, इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. ओके, आता इंटरस्टिशियल कंपाऊंडचा एक्झाम्पल काय आहे? स्टेनलेस स्टील. ओके, स्टेनलेस स्टील. स्टेनलेस स्टील हा इंटरस्टिशियल कंपाऊंड आहे. कशापासून बनवलेला असतो तो? आयर्न अँड कार्बन. ओके, तर आयर्नचा एटॉमिक नंबर 26 आहे, कार्बनचा 6 आहे. सो साईज ऑफ आयर्न इज लार्ज ॲज कम्पेअर टू द साईज ऑफ कार्बन. तर आयर्नची साईज खूप लार्ज असते ॲज कम्पेअर टू द साईज ऑफ कार्बन. ओके, मग आता सपोज आपण आयर्नचा स्ट्रक्चर घेतला. हे आयर्नचे आयटम्स असतील लॅटिस मधले. ओके, तर ते लार्ज असतील. दिस इज सॉट आयर्न्स. हे सगळे काय आहेत? आपले आयर्नचे आयटम्स आहेत. Fe. ओके, आणि ह्यांच्यामध्ये हा जो एम्प्टी स्पेस आहे, तो एम्प्टी स्पेस म्हणजेच काय असतो? इंटरस्टिशियल स्पेस. ओके, दिस स्पेस इज हॉट इंटरस्टिशियल स्पेस, एम्प्टी स्पेस. पेअर जर आपण असे जॉईन केले तर त्यांच्यामध्ये एम्प्टी स्पेस राहणार आहे. तो काय आहे? इंटरस्टिशियल स्पेस. आता तुम्हाला आयर्नच्या लॅटिसमध्ये कार्बन ऍड करायचा आहे. मग कार्बन खूप स्मॉल असल्यामुळे कार्बन कुठे ऍड होतो? इंटरस्टिशियल स्पेस मध्ये जाऊन ऍड होतो. सो अँड सच टाइप ऑफ कंपाऊंड इज कॉल्ड हॉट interstitial compound. That means what? Transition elements form interstitial compounds with small atoms like what? Carbon, hydrogen, nitrogen, boron. ओके, आणि हे जे कंपाऊंड असतात त्यांना काय म्हणतो आपण? इंटरस्टिशियल कंपाऊंड्स. डी ब्लॉक एलिमेंट और ट्रान्झिशन एलिमेंट फॉर्म interstitial compound with small atoms like what? Boron, carbon, nitrogen, hydrogen, etc. And such type of compound is called what? Interstitial compound. And what are the properties of interstitial compounds? Interstitial compound हे alloy आहे. ओके, मग पॅरेंट मेटल्स पेक्षा हे कसं असणार? हार्ड असणार. इंटरस्टिशियल कंपाऊंड्स कसे असतात? इंटरस्टिशियल कंपाऊंड्स आर हार्ड ऍज कम्पेअर टू पॅरेंट्स मेटल्स. म्हणजे प्युअर आयर्न आपण कन्सिडर केला आणि स्टेनलेस स्टील कन्सिडर केला तर स्टेनलेस स्टील हे अलॉय आहे, त्याच्यामुळे ते कसं असणार आहे? हार्ड असतात. इंटरस्टिशियल कंपाऊंड्स आर हार्ड ऍज कम्पेअर टू द पॅरेंट मेटल. सेकंड पॉइंट, इंटरस्टिशियल कंपाऊंड हार्ड आहेत म्हणजे त्यांचे मेल्टिंग पॉइंट कसे असणार? जास्त असणार. सो इंटरस्टिशियल कंपाऊंड हॅज हाय मेल्टिंग पॉइंट ऍज कम्पेअर टू द प्युअर मेटल्स. ओके, देन डेन्सिटी. डेन्सिटी एक लक्षात ठेवायची. लो डेन्सिटी. इंटरस्टिशियल कंपाऊंड हॅज लो डेन्सिटी ऍज कम्पेअर टू पॅरेंट मेटल्स. पॅरेंट मेटल पेक्षा इंटरस्टिशियल कंपाऊंडची डेन्सिटी कशी असते? कमी असते. आता सपोज स्टेनलेस स्टील आणि प्युअर आयर्न घेतला आपण. प्युअर आयर्न आहे तो एकदम हेवी असतो, जड असतो, आणि स्टेनलेस स्टील वेटला कमी असतो. दॅट मीन्स डेन्सिटी कशी असणार? कमी असणार. नंतर सेकंड, दे आर गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. हीट अँड इलेक्ट्रिसिटी हे पण कंडक्ट करतात, हे पण हीट अँड इलेक्ट्रिसिटी कंडक्ट करतात. देन नंतर आणखी स्टेनलेस स्टीलचा करोजन होत नाही, पण प्युअर आयर्नचा करोजन होतो. दॅट मीन्स वॉट? जे अलॉइज असतात, कार्बाइड असतात, ते कसे असतात? लेस रिॲक्टिव्ह. दॅट मीन्स वॉट? इंटरस्टिशियल कंपाऊंड इज वॉट? लेस रिॲक्टिव्ह ऍज कम्पेअर टू पॅरेंट्स मेटल. पॅरेंट्स मेटल पेक्षा इंटरस्टिशियल कंपाऊंड हे कसे असतात? लेस रिॲक्टिव्ह असतात. तर हे अशा काही प्रॉपर्टीज तुम्ही लिहू शकता त्याच्यामध्ये. ऑल दिस इंटरस्टिशियल कंपाऊंड्स अँड राईट द कॅरेक्टरिस्टिक प्रॉपर्टीज ऑफ interstitial compound असा क्वेश्चन विचारतात. The compounds of d block element with small atoms like boron, carbon, hydrogen, nitrogen called interstitial compound. Interstitial compounds are hard as compared to pure metals, have high melting point, then low density and less reactive. Okay. नंतर ट्रान्झिशन मेटल हायड्राइड्स असतात, ते स्ट्रॉंग रिड्युसिंग एजंट म्हणून पण आपण वापर करू शकतो. 4 प्रॉपर्टीज आपल्याला सफिशियंट आहेत. ओके, देन नंतरचा पॉइंट आहे व्हॉट आर द जनरल कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ डी ब्लॉक एलिमेंट. जनरल कॅरेक्टरिस्टिक और प्रॉपर्टीज ऑफ डी ब्लॉक एलिमेंट.
ऑल डी ब्लॉक एलिमेंट्स आर मेटल्स, एवढंच लक्षात ठेवायचं. ऑल डी ब्लॉक एलिमेंट्स काय असतात, सगळे मेटल्स. सो दे आर गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी, मॅलेबल्स, डक्टाइल्स. मोस्ट ऑफ द डी ब्लॉक एलिमेंट्स आर कलर्ड कंपाऊंड असतात. कॅटलिस्ट म्हणून आपण त्यांचा वापर करू शकतो. ओके, दे फॉर्म इंटरस्टिशियल कंपाऊंड, दे फॉर्म अलॉयज. असे खूप सारे प्रॉपर्टीज ह्याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता, काय प्रॉब्लेम नाही. ओके, ओके. तर मेटलर्जीमध्ये सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन्स रॉट आयर्न, स्टील आणि कास्ट आयर्न यांचा डिफरन्स एक्झामसाठी इम्पॉर्टन्स आहे. ओके, तर एक्झामवरती याच्यावरती क्वेश्चन्स येऊ शकतो. रॉट आयर्न्स, ओके, ज्या आयर्न्समध्ये कार्बनचा पर्सेंटेज किती असतो, लेस दॅन 0.2% कार्बनचा पर्सेंटेज असतो, तो काय असणार आपला रॉट आयर्न्स. ओके, इम्प्युरिटीज कमी आहेत ह्याच्यामध्ये, म्हणजे हा कसं असणार व्हेरी सॉफ्ट. ओके, व्हेरी सॉफ्ट. आणि कुठे कुठे वापर करू शकतो आपण, पाईप्स, बोल्ट्स अँड रिवेट्स मध्ये ह्याचा वापर करू शकतो. देन स्टीलमध्ये कार्बनचा पर्सेंटेज किती असतो, इन बिटवीन 0.2 टू द 2%. ओके, म्हणजे इथे इम्प्युरिटीज जास्त आहेत, म्हणजे हा कसा असेल, नायदर टू हार्ड नॉर टू सॉफ्ट. ओके, देन स्टीलचा वापर आपण बिल्डिंग्स, इन्फ्रास्ट्रक्चर, टूल्स, शिप, ऑटोमोबाईल्स अँड वेपन्स वगैरे साठी आपण स्टीलचा वापर करतो. देन सेकंड इज व्हॉट, कास्ट आयर्न. ओके, कार्बनचा पर्सेंटेज 4% आहे, म्हणजे इम्प्युरिटीज खूप जास्त आहे ह्याच्यामध्ये. सो इट इज नॉट हार्ड. ओके, वापर ह्याचा कशामध्ये करतो आपण, पाईप्स, पॉट्स, पॅन्स, युटेन्सिल्स प्रिपेअर करण्यासाठी आपण कास्ट आयर्नचा वापर करू शकतो. तर हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे, रॉट आयर्न, स्टील अँड कास्ट आयर्न. ओके, रॉट आयर्न लेस दॅन 2% कार्बन, 0.2 टू द 2% कार्बन्स, अँड कास्ट आयर्न मध्ये 4% कार्बन. इट इज हॉट, व्हेरी सॉफ्ट, नायदर हार्ड टू नॉट सॉफ्ट, अँड नंतर व्हेरी हार्ड. ओके, आणि त्यांचे युजेस वगैरे करून ठेवायचे. देन नेक्स्ट, मेटलर्जी मध्ये तुम्हाला आणखी डेफिनेशन्स वगैरे आहेत ते विचारू शकतात. ओके, मिनरल्स, ओर्स वगैरे हे 10th स्टँडर्डला आपल्याला डेफिनेशन ऑलरेडी झालेले आहेत. ओके, मिनरल्स म्हणजे काय, नॅचरली ऑकरिंग सबस्टन्स विच कंटेन मेटल्स इन फ्री स्टेट और कंबाइंड स्टेट इज कॉल्ड आउट मिनरल्स. म्हणजे नेचरमध्ये जे आपल्याला कंपाऊंड भेटतात की ज्यांच्यामध्ये मेटल प्रेझेंट आहे इन फ्री स्टेट और कंबाइंड स्टेट इज कॉल्ड हॉट मिनरल्स. फॉर एक्झाम्पल, आता काय घेतलं आपण, हेमेटाइड ओर घेतली. हेमेटाइड ओरचा फॉर्म्युला काय आहे, Fe2O3 आहे. मॅग्नेटाइट ओर असेल तर Fe3O4 मॅग्नेटाइट ओर आहे. असे आयनचे ओर्स, मिनरल्स असतात हे. ओके, आणि हे सगळे नेचरमध्ये कंपाऊंड आपल्याला भेटतात. सो दिस कंपाऊंड इज कॉल्ड हॉट मिनरल्स. A naturally occurring compounds which contain metals in free state or combined state is called minerals. Then what is mean by ores? ज्या मिनरल पासून आपण मेटल प्रॉफिटेबली एक्स्ट्रॅक्ट करतो, तो मिनरल्स म्हणजेच काय असतो, ओर्स. सो ओर इज नथिंग बट मिनरल्स. ओर्स हे काय असतात, मिनरल्स असतात, फक्त त्यांच्यामधून आपण मेटल प्रॉफिटेबली एक्स्ट्रॅक्ट करतो. आता हा हेमेटाइड ओर आहे आणि मॅग्नेटाइट, हेमेटाइटचा मिनरल आहे आणि हा मॅग्नेटाइटचा मिनरल आहे. आपल्याला आयर्नचा एक्स्ट्रॅक्शन करायचं असेल प्रॉफिटेबली, तर आपण हा कंपाऊंड वापरतो, हेमेटाइट वापरतो. सो हेमेटाइट इज हॉट ओर्स. जर आयर्न आपल्याला प्रॉफिटेबली एक्स्ट्रॅक्ट करायचं असेल तर हेमेटाइटचा वापर करणार. सो नॅचरली ऑकरिंग सबस्टन्स विच कंटेन मेटल फ्री स्टेट और कंबाइंड स्टेट इज कॉल्ड मिनरल्स, अँड फ्रॉम मिनरल्स फ्रॉम विच मेटल इज एक्स्ट्रॅक्टेड प्रॉफिटेबली इज कॉल्ड ओर्स. आता जे ओर्स असतात ते प्युअर्स नसतात, त्याच्यामध्ये इम्प्युरिटीज प्रेझेंट असते. मग सिलिका असेल, डस्ट पार्टिकल्स असतील, ओके, सॉइल असेल, ह्याच्यामध्ये इम्प्युअर फॉर्म मध्ये असतात. आणि ज्या ओट्स मध्ये इम्प्युरिटीज प्रेझेंट असतात त्यांना काय म्हणतो आपण, गँग्स म्हणतो. द सँड or sand, soil and dust particle or unwanted impurities present in ore is called hot gangs. Then what is meant by concentrations? ओर्स मधून इम्प्युरिटीज सेपरेट करण्याची जी प्रोसेस असते, मग मॅग्नेटिक सेपरेशन असेल, फ्लोटेशन प्रोसेस असेल, ओके, देन ग्रॅव्हिटी सेपरेशन असेल, तर ते प्रोसेस कशाचे असतात, कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन म्हणजेच काय, ओर्स मधून इम्प्युरिटी सेपरेट करण्याची जी प्रोसेस असते त्याला आपण कॉन्सन्ट्रेशन म्हणतो. अँड देन व्हॉट इज मीन बाय मेटलर्जी? प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन ऑफ मेटल इन प्युअर स्टेट फ्रॉम इट्स ओर. आता इथे हेमेटाइटची ओर आहे, ह्याच्यामधून आपण कोणता मेटल एक्स्ट्रॅक्ट करू शकतो, आयर्न हा मेटल एक्स्ट्रॅक्ट करू शकतो. म्हणजे ओर्स पासून
मेटल एक्स्ट्रॅक्ट करण्याची जी प्रोसेस असते त्याला काय म्हणतो आपण मेटलर्जी. द प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन ऑफ प्युअर मेटल फ्रॉम इट्स ओर इज कॉल्ड मेटलर्जी. देन नेक्स्ट इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स. ओके, इनर ट्रान्झिशन एलिमेंटच्या दोन सिरीज असतात, लॅन्थेनाइट सिरीज अँड ॲक्टिनॉइड सिरीज. आता सपोज एलिमेंट घेतले आपण, लॅन्थेनम, सेरियम, प्रोसोडायमियम, निओडायमियम, प्रोमेथियम, समॅरियम, युरोपियम, गॅडोलिनियम, टर्बियम, डिस्प्रोसियम, हॉल्मियम, इर्बियम, थोलियम, इटर्बियम अँड लुटेटियम. ओके, सो लॅन्थेनमचा ॲटॉमिक नंबर किती आहे ते 57. ओके, सो 58, 59, 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70 अँड 71. ओके, आता लॅन्थेनाइट सिरीज आपण सपोज कन्सिडर केली तर लॅन्थेनमचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कसं असणार, LA इन ब्रॅकेटमध्ये झिनॉन, झिनॉनचा 56. ओके, इथे 4, 5, 6. ओके, 4, 5, 6 घ्यायचा. FDS, इथे एस मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स, डी मध्ये 1 इलेक्ट्रॉन आणि एफ मध्ये 0 इलेक्ट्रॉन. तर हा कशाचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन आहे, लॅन्थेनम 57. झिनॉनचा असतो ॲटॉमिक नंबर किती इथे 54 आहे. ओके, 54, 55, 56 आणि 57. ओके, तर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढायचे असतील तर एकच फक्त एवढं करून ठेवायचं, लॅन्थेनम साठीचा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. आणि एक ऍक्टिनियमचा काढायचं असेल तर एसीचा 89 असतो, ब्रॅकेटमध्ये इथे काय येणार, रेडॉन. ओके, रेडॉनचा ॲटॉमिक नंबर इथे 86, इथे 5, 6, 7, FDS 2, 1 अँड 0. आता सपोज तुम्हाला बघा इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन कशाचा काढायचा आहे, एलयूचा काढायचा आहे. ओके, मग काय करायचं, इथे 71 मायनस काय करायचं, 57 मायनस 57. हे सॉल्व्ह केलं तर किती येणार, 14. ओके, आणि जे येणारे इलेक्ट्रॉन असतात ते एफ मध्ये टाकायचे. सो एलयूचं इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढायचं असेल तर इथे किती घेणार आपण, 14 घेणार. ओके, देन मग हे जे ॲटॉमिक नंबर आहेत त्याच्यामधून काय मायनस करायचं, फक्त 57 मायनस करायचं आणि येणारे इलेक्ट्रॉन्स आहेत ते एफ मध्ये टाकायचे. याच्यावरून तुम्ही सगळे इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काढू शकता. आता बघा, जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ ए ब्लॉक एलिमेंट्स. ए ब्लॉक एलिमेंटचा जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय असणार, तर मॅक्झिमम नंबर असतो तो एन घ्यायचा. मॅक्झिमम हा जो नंबर आहे तो काय घेणार आपण, एन. सो थॉट NS2. देन इथे 5 आहे, 5 कसं लिहिणार, N6 आहे म्हणजे इथे N-1 डी भेटणार आपल्याला. डी मध्ये 0 to 1 इलेक्ट्रॉन्स आणि इथे 4 आहे, सो हे कसं लिहिणार आपण, N-2. N-2 F1 to 14. सो जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन काय भेटलं आपल्याला, N-2 F1 to 14, N-1 D0 to 1 and NS2. Okay, this is what जनरल इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन ऑफ ए ब्लॉक एलिमेंट. आणि कॉमन ऑक्सिडेशन स्टेट, हे इलेक्ट्रॉन चेंज होतात 1 to 14 पर्यंत, पण हे 3 इलेक्ट्रॉन कॉमन राहतात प्रत्येक एलिमेंटसाठी. सो कॉमन ऑक्सिडेशन स्टेट ऑफ ए ब्लॉक एलिमेंट इज ऑट +3. तर ह्याच्यामध्ये एकच क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, डिफरन्स बिटवीन लॅन्थेनाइट्स अँड ॲक्टिनॉइड्स. तर एक्झामसाठी एकच क्वेश्चन ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. आणखी हा पण एक करून ठेवा, लॅन्थेनाइट कॉन्ट्रॅक्शन. व्हॉट इज लॅन्थेनाइट कॉन्ट्रॅक्शन? ओके, as we going from lanthanum to the lutetium. लॅन्थेनम कडून लुटेटियम कडे गेलो आपण. नंबर ऑफ शेल्स रिमेन्स कॉन्स्टंट. नंबर ऑफ शेल्स काय राहतात, कॉन्स्टंट राहतात. बट न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीजेस. न्यूक्लिअर चार्ज काय होतो, इन्क्रीज होतो. आणि न्यूक्लिअर चार्ज इन्क्रीज झाला तर साईज काय होते, डिक्रीज. म्हणजे लेफ्ट टू राईट जाताना साईज काय होणार आहे, डिक्रीज होणार. दिस डिक्रीज इन साईज इज कॉल्ड व्हॉट, लॅन्थेनाइट कॉन्ट्रॅक्शन. त्यालाच काय म्हणतो आपण, लॅन्थेनाइट कॉन्ट्रॅक्शन. ओके, आणि सर्वात इम्पॉर्टंट तुम्हाला डिफरन्स करून ठेवायचा आहे, डिफरन्स बिटवीन लॅन्थेनाइट्स अँड ॲक्टिनॉइड्स. ऍटलिस्ट कमीत कमी 4 पॉईंट सगळ्यांना करून ठेवायचे, डिफरन्स बिटवीन लॅन्थेनाइट्स अँड ॲक्टिनॉइड्स. आता इथे आपण लॅन्थेनाइट्स घेऊयात, इकडे ॲक्टिनॉइड्स एलिमेंट घेऊयात. मग फर्स्ट पॉईंट तुम्ही काय घेऊ शकता याच्यामध्ये, ग्रुप नंबर लॅन्थेनॉइड एलिमेंटचा 3rd असतो, पिरियड नंबर 6 असतो. ॲक्टिनॉइड साठी ग्रुप नंबर 3rd आहे. ओके, पिरियड्स नंबर किती आहे, 7th आहे. हा पॉईंट घेऊ शकता.
लास्ट इलेक्ट्रॉन्स असतात ते 4f ऑर्बिटल्स मध्ये एंटर्स होतात. लास्ट इलेक्ट्रॉन एंटर्स इनटू 5f ऑर्बिटल्स. ओके. देन lengthened contraction इज लेस. लॅन्थनेट कॉन्ट्रॅक्शन कमी असतो, म्हणजे इकडून इकडे जाताना साईज थोडी कमी डिक्रीज होते. इकडे ऍक्टिनोइड कॉन्ट्रॅक्शन इज मोर. ऍक्टिनोइड कॉन्ट्रॅक्शन जास्त असतो. लॅन्थेनॉइड सिरीज मध्ये एकच एलिमेंट रेडिओ ऍक्टिव्ह आहे, प्रोमेथियम. ओनली पीएम इज रेडिओ ऍक्टिव्ह. रेडिओ ऍक्टिव्ह. त्याच्यामध्ये सगळेच एलिमेंट रेडिओ ऍक्टिव्ह असतात. ऑल एलिमेंट्स आर रेडिओ ऍक्टिव्ह. ऑल एलिमेंट्स आर हॉट रेडिओ ऍक्टिव्ह. सगळे एलिमेंट रेडिओ ऍक्टिव्ह आहेत. ओके. देन नंतर इथे नॉट फॉर्म ऑक्झोकॅटायन. नॉट फॉर्म ऑक्झोकॅटायन. हे एलिमेंट्स असतात ते ऑक्झोकॅटायन फॉर्म करत नाही. दिस एलिमेंट फॉर्म ऑक्झोकॅटायन्स. फॉर्म ऑक्झोकॅटायन. ऑक्झोकॅटायन फॉर्म करतात. ऑक्झोकॅटायन म्हणजे काय? UO2+. ऑक्सिजन आहे, ऑक्सिजनचा युरेनियमचा कंपाऊंड आहे आणि त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे. सो दिस कंपाऊंड इज कॉल्ड ऑक्झोकॅटायन्स. ओके. तर ऍक्टिनॉइड्स असतात ते ऑक्झोकॅटायन फॉर्म करतात. लॅन्थेनॉइड्स असतात ते ऑक्झोकॅटायन फॉर्म करत नाहीत. परत नंतर इथे घेऊ शकता, लॅन्थेनॉइडची ऑक्सिडेशन स्टेटची रेंज काय असते? +2 to the +4 पर्यंत ऑक्सिडेशन स्टेट या एलिमेंटचे असतात. ऑक्सिडेशन स्टेट इज इन बिटवीन +2 to the +4. त्याच्यामध्ये ऑक्सिडेशन स्टेट असते ती +2 to the +7 पर्यंत असते ऑक्सिडेशन स्टेट. ओके. हे कंपाऊंड असतात ते लेस रिएक्टिव्ह असतात. लेस रिएक्टिव्ह कंपाऊंड. ओके. इकडचे जे कंपाऊंड असतात ते मोर रिएक्टिव्ह कंपाऊंड असतात. मोर रिएक्टिव्ह कंपाऊंड, बिकॉज ऑक्सिडेशन स्टेट इथे 7 पर्यंत आहे आणि इथे कितीपर्यंत आहे? 4 पर्यंतच आहे. सो लेस रिएक्टिव्ह अँड मोर रिएक्टिव्ह. तर असे बरेच सारे पॉइंट्स तुम्ही लिहू शकता. ह्यांच्या हायड्रोक्साईड असतात. LnOH थ्राईस. हायड्रोक्साईड असतात ते लेस बेसिक असतात. लेस बेसिक हायड्रोक्साईड. इकडचे हायड्रोक्साईड असतात ते मोर बेसिक हायड्रोक्साईड्स असतात. ओके. असे बरेच सारे पॉइंट्स आहेत. ऍटलिस्ट कमीत कमी ह्याचे 4 पॉइंट्स करून ठेवायचे. ए ब्लॉक मध्ये हा सर्वात इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. डिफरन्स बिटवीन लॅन्थेनॉइड्स अँड ऍक्टिनॉइड्स. हायड्रोक्साइड्स आर लेस बेसिक, हायड्रोक्साइड्स आर मोर बेसिक. ग्रुप नंबर 3, पिरियड नंबर 6. ग्रुप नंबर 3, पिरियड नंबर 7. Then last electron enters into 4f orbitals. Last electron enters into 5 orbitals. Lanthanide contraction is less. Actinoid contraction is more. Only promethium is radioactive. All elements are radioactive. Not form oxocations. Form oxocations. Oxidation state range +2 to the +4, +2 to the +7. Okay. Then what are the transuranic element? असा पण एक क्वेश्चन आहे. ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट म्हणजे काय? ओके. एलिमेंट्स हॅव्हिंग ॲटॉमिक नंबर ग्रेटर दॅन युरेनियम. तर युरेनियमचा ॲटॉमिक नंबर जर आपण घेतला, युरेनियम, तर ॲटॉमिक नंबर युरेनियमचा किती आहे? 92. मग ज्या एलिमेंटचे ॲटॉमिक नंबर 92 पेक्षा जास्त असतात, दॅट मीन्स वॉट? इन बिटवीन 93 to 103. ओके. Elements having atomic number in between 93 to 103 is called what? Transuranic elements. And then what is meant by post-actinoids element? Post-actinoid element म्हणजे काय? ज्या एलिमेंटचे atomic number 104 to 118 पर्यंत असतात. पिरियडिक टेबल मध्ये टोटल 118 एलिमेंट असतात आणि ज्या एलिमेंटचे ॲटॉमिक नंबर काय असतात? 104 to 118 च्या इन बिटवीन असतात. ते काय असतात? पोस्ट ऍक्टिनॉइड्स. हे काय असतात आपले? पोस्ट ऍक्टिनॉइड्स. ओके. आणि 93 to 10 असतात. हे काय असतात? ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट. ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट्स. ओके. तर हे फक्त ॲटॉमिक नंबर लक्षात ठेवायचे त्यांचे. आणि डेफिनेशन ट्रान्सयुरॅनिक एलिमेंट्स अँड पोस्ट ऍक्टिनॉइड्स म्हणजे काय?